33 महिन्याच्या सरकारच्या काळामध्ये महाविकास आघाडीची सरकार होती. अनेक शेतकऱ्यांच्या न्यायासाठी अनेक आंदोलन करावं लागले. कामगार आहे, युवक आहे, बुद्रुक आहे, शेतकरी आहे, या सगळ्यांसाठी जेव्हा जेव्हा आवाज उचलला तेव्हा तेव्हा अनेक खोट्या केसेस आमच्यावर दाखल करण्यात आल्या, जेलमध्ये टाकण्यात आलं. अनेक कार्यकर्ते 200-300 कार्यकर्त्यांवर केसेस दाखल करून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. आज खऱ्या अर्थानं न्यायालयाने आम्हाला न्याय दिलेला आहे. सगळ्यांना निर्दोष या ठिकाणी जवळपास 10 ते 11 केसेसमध्ये आम्ही निर्दोष झालेलो आहे. कारण की आम्हाला ज्या पद्धतीनं सर्वसामान्य जनतेचा आवाज उचलण्यासाठी जेव्हा त्यांच्या न्यायासाठी आम्ही लढलो तेव्हा आमच्यावर जेव्हा खोट्या गुन्हे दाखल केले तेव्हा आम्हाला अनेकदा पोलिसांच्या माध्यमातून थांबवण्याचा प्रयत्न केला. पण न्यायालयावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि न्यायालयाने आज इथं आम्हाला न्याय दिलेला आहे. जे सगळे आमचे कार्यकर्ते आहे त्यांना निर्दोष या ठिकाणी न्यायालयाने आम्हाला न्याय देऊन केलेला आहे. म्हणून न्यायालयाचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आणि जेव्हा जेव्हा अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही लढत राहू. आमचे ॲडव्होकेट मिश्रासाहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी बिना फी घेतल्या आमच्या सर्वसामान्य गरीब कार्यकर्त्यांच्या जमानती घेतल्या, त्यांना वेळोवेळी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि न्यायालयाचे सुद्धा धन्यवाद.